आणि मग काय झाली की आमची गुड मॉर्निंग. आणि आलो की आम्ही बीचवर. आणि बीचवर आलो आणि आपला डॉगेश भाऊ जसा समुद्र बघितलं तसा जोडीदाराला लागला की फरफडत न्याला. मग आलो आम्ही सगळेजण डॉगेश भाऊला समुद्रात घेऊन क्वालिटी मध्ये. आणि बीच वरती फिरून झाल्यानंतर फ्रेश होण्यासाठी गेलो की रूम वरती आणि लागलो की दात घासायला. आणि आंघोळ करून लागलो की शर्टाची बटन लावायला आणि मित्राचा फॉक्शंट लागलो की लावायला. कधी नाही मिळाल्या लागलो की फासफूस मारायला. माझं आवरून बॅग घेऊन चाललो की आपल्या गाडीकडे. आणि गाडीकडे गेलो आणि आपला जोडीदार आणि डॉगेश भाई लागली होती आपली वाट बघायला. आणि तोपर्यंत डॉगेश भाईचा पण नाश्ता करून झाला आणि डॉगेश भाई लागला पाणी प्यायला. आणि आम्ही नाश्ता करायला गेलोय तोपर्यंत एका दादानी डॉगेश भाऊला घेऊन लागलेत फिरवायला. कारण त्यांची सगळी ऑल फॅमिली डॉगेश लवरच आहेत बर का. आणि आपला डॉगेश भाऊ बसला की गाडीत जाऊन. आणि आपल्या डॉगेश भाऊला या दिदी कशा बाय करतात बघा की. आणि हा दादा पण लागलाय डॉगेश भाऊला बाय बाय करायला. मग आम्ही पण निघलो पुढच्या प्रवासाला. आणि हा बोटिंगचा पण सीन एकदम क्वालिटी दिसत होता. आणि तिथून आम्ही पुढे आलो तोपर्यंत हा एक पॉइंट क्वालिटी मध्ये दिसत होता बघा. आणि डायरेक्ट समुद्रच दिसत होता. आणि आता मला वाटलं गाडी डायरेक्ट समुद्रातच पार्किंग होते वाटतं आता. आणि तिथून पुढं हळूहळू आलो तर रस्ता लागला दिसायला. आता म्हटलं दुसऱ्या पॉइंटवर जाऊया. मग चला म्हटलं. आणि दुसऱ्या पॉइंटवर आल्यानंतर मी चढलो की गाडीच्या डिगीवर आणि म्हटलं एक व्हिडिओ घे भावा आपल्या क्वालिटी मध्ये. व्हिडिओ घेतला आणि आलो की मच्छी मार्केटला. कारण मच्छी बघायची हाऊस होती लय आम्हाला. आणि इथं सगळ्या प्रकारचे मच्छी होते बघा क्वालिटी मध्ये. लांबडा मासा, बारका मासा, कसला पाहिजे तसला मासा होता बघा क्वालिटी मध्ये. आणि इथून आलो बाहेर आणि दुसऱ्या पॉइंटवर गेलो. आणि दुसऱ्या पॉइंटवरून बघतोय तर काय माणसं कमी आणि जहाजात जास्त लागल्यात दिसायला. आणि तोपर्यंत पुढे येऊन बिअर शॉपीत येऊन बघतोय तर काय खेचार आलं होतं दारूच्या दुकानात आणि येऊन लागलं होतं जिवळ्यात चाटायला. तोपर्यंत मी आलो आणि म्हटलं ह्याला बिअर तर देऊया. पण बिअर दिली पण बिअर काय घेना. मग मी म्हटलं चणं खाते का बघूया. मग चणं टाकलं आणि आवडीनं लागलं खायला. आणि आमचं पैसे संपलं होतं ह्या टेन्शननं आम्ही गाडी मारली युटर्न आणि आलो की घरला.